आमचा स्वानंद न्यूज चैनल सब्सक्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूज चे वीडियो सर्वात आधी आपल्या मोबाईल वर। दहा दिवसांचे फक्त पीपीई किटचे चक्क 50,000 रुपये तर आकारलेस, मात्र त्याहून पुढे जाऊन रुग्णालयीन कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा खर्च देखील रुग्णाच्या माथी मारला। बिलाचा फुगलेला आकडा पाहून रुग्णाच्या नातेवाईकांनी शिवसेना नगरसेवक महेश गायकवाड यांच्याकडे धाव घेतली। नगरसेवक गायकवाड यांना बिलाबाबत संशय आल्याने त्यांनी थेट रुग्णालय गाठले व रुग्णालय प्रशासनाला जाब विचारला। सुरुवातीला कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली। संतापलेल्या गायकवाडांनी रुग्णालयाला धारेवर धरत आवाजोवे आकारलेले बिल कमी करण्याची मागणी केली। या रुग्णाला 2 दिवसांपूर्वी डिस्चार्ज देण्यात आला होता, मात्र बिल भरल्याशिवाय रुग्णाला सोडण्यास रुग्णालयाने नकार दिल्याने संतप्त गायकवाडांनी पीपीई किट परिधान करत थेट रुग्णाचा वॉर्ड गाठत स्वतः रुग्णाला उचलून खाली आणले। त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर रुग्णालय प्रशासन नरमले व बिल कमी केले। काय काय सांगता यांच्याबद्दल? माझी आई इन्सान आहे, श्रीदेवी मध्ये गेल्या 14 दिवसापासून ॲडमिट आहे। कोविड पॉझिटिव्ह आल्यामुळे तिला मी इकडे ॲडमिट केली आणि तिचा आता रिपोर्ट आलेला आहे नेगेटिव्ह, पण त्यांनी आम्हाला थोडं बिल संदर्भात आमची तेवढी ऐपत नाही, एवढे पैसे भरायचे तर आम्ही पहिले 80,000 डिपॉझिट केले, ठीक आहे, पण आता त्यांनी पुन्हा आम्हाला 70,000 पुन्हा जास्त बिल दिलं। माझी तेवढी ऐपत नसल्यामुळे मी 20,000 परत पुन्हा जमा केले दादाने, आणि 10,000 रुपये मला दादांनी दिले, महेश दादांनी दिले। आता मी इकडे आली आहे पण ते मला डिस्चार्ज करायला देत नाही। याबाबत नगरसेवक महेश गायकवाड यांना विचारले असता त्यांनी सांगितले की सदर प्रकार हा धक्कादायक असून सदरच्या रुग्णालयाची महापालिकेकडे तक्रार केली आहे। काय प्रकार घडला का श्रीदेवी हॉस्पिटलमध्ये? परवा दिवशी रुग्णाच्या नातेवाईकांनी मला संपर्क केला, त्यानंतर मी त्या हॉस्पिटलमध्ये काल गेलो। गेल्यानंतर मॅनेजमेंटशी माझी चर्चा झाली, त्या बिलामध्ये जवळजवळ 70,000 ते 80,000 तफावत आढळून आली। पीपी किट ह्याचे जवळजवळ 12 दिवसाचे 49,000 रुपये लावले। त्याचप्रमाणे रुग्णाला जे साहित्य वापरले जातात त्या साहित्याचे विल्हेवाट लावण्यासाठी सुद्धा 6,500 रुपये लावले। पूर्णपणे चुकीचा प्रकार असल्यामुळे मी त्यांना विनंती केली की आपण ज्या पद्धतीने रुग्णाला बिल आकारलेलं आहे तो कमी करण्यात यावा, कारण रुग्णांच्या माहितीनुसार, रुग्णाच्या नातेवाईकांच्या माहितीनुसार त्यांना 80,000 ते 90,000 रुपयाचं बिल येईल एवढं हॉस्पिटलकडनं सांगण्यात आलं होतं। त्याच्या व्यतिरिक्त अजून 90,000 रुपये त्यांना आकारले लावण्यात आले। त्यामुळे सगळ्या गोष्टीची बाब लक्षात घेता पूर्णपणे चुकीचा प्रकार होता, त्यामुळे मी त्यांना विनंती केली। विनंती केल्यानंतर त्यांनी माझ्यासोबत हुज्जत घातली। हुज्जत घातल्यानंतर मी स्वतःवरती जाऊन रुग्णाला बिना बिल भरता खालती घेऊन आलो, कोणत्या प्रकारचं बिल भरणार नाही असं त्यांना सांगण्यात आलं। त्याच्यानंतर पोलीस अधिकारी आले। पोलीस अधिकारी आल्यानंतर मध्यस्थी केल्यानंतर जवळजवळ 40,000 रुपये आम्ही तिथे भरले। इथेच न थांबता मी माननीय आयुक्त साहेब यांना त्यांच्या बाबतीत तक्रार दिलेली आहे, त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येऊ। त्याचप्रमाणे माननीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा तक्रार देणार आहे, जेणेकरून असा प्रकार पुढे घडायला नको आहे। याबाबत रुग्णालय प्रशासनाशी संपर्क साधला असता रुग्णासह राजकीय कार्यकर्त्यांनी केलेल्या विनंतीनुसार बिल कमी केले होते, आमच्याकडे कोणाचीही तक्रार नाही असे म्हणत प्रतिक्रिया देण्यास नकार दिला। अभिजित देशमुख, स्वानंद मीडिया, कल्याण। आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर।